नमस्कार. तुमचं वजन कमी करायचं आहे तर तुमच्यासाठी मी या ठिकाणी दुधी भोपळ्याचा ज्यूस तयार केलेला आहे. आणि हा दुधी भोपळ्याचा जो ज्यूस आहे याचं सेवन कसं करायचं आहे, किती प्रमाणात करायचं आहे, किती वेळेस करायचं आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आणि हा दुधी भोपळ्याचा ज्यूस नेमका कसा बनवायचा हे सविस्तर कृतीसह तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. चला तर आता आपण सविस्तर कृतीला सुरुवात करूया. नमस्कार. तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे बॉटल गार्ड, दुधी, लौकी किंवा भोपळा, दुधी भोपळा किंवा याला बॉटल गार्ड म्हणतात. तर याचा ज्यूस कसा बनवायचा ते सविस्तर आज आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणार आहोत आणि त्या ज्यूसचा काय फायदा होतो तेही आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण या ठिकाणी एक भोपळा घेतलेला आहे आणि तो भोपळा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तो कट करून घेतला त्यानंतर त्याचा पाठीमागचा देठ आपण काढून टाकूया. हे आपण कट करून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे आपण थोडंसं ग्राइंड करून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे म्हणजेच आपला ज्यूस तयार होईल. चला तर आता हे ग्राइंड करून घेऊया. आणि या ठिकाणी आपला ज्यूस तयार झालेला आहे. या ज्यूसचे अत्यंत उपयुक्त परिणामकारक असे फायदे आपल्याला आहेत. तर हे जे ज्यूस आहे हे ज्यूस जर आपण दररोज सकाळी उपाशीपोटी जर घेतलं तर आपलं वजन अतिशय भरधाव वेगाने कमी होणार आहे. तुमचं वजन हे दररोज सकाळी जर घेतलं आणि काही अटी आपण जर पाळल्या, काही नियम जर आपण घालून घेतले तर आपलं वजन अत्यंत वेगाने कमी झालेलं आपल्याला जाणवेल. तर याची चव एकदम व्यवस्थित नसते. त्याच्यासाठी चवीसाठी आपण थोडंसं हे जे काळं मीठ आहे तेही घालणार आहोत. हे काळं मीठ तुम्ही पाहू शकता. तर ते काळं मीठ आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे अर्ध लिंबू पिळणार आहोत. हे लिंबू पाहू शकता. हे लिंबू जर पिळलं तर आपलं जे वजन आहे ते वजन वेगाने कमी होण्यास मदतच होणार आहे. तर हे लिंबू पिळलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये. तर हा जो ज्यूस तयार झालेला आहे आपला, तो ज्यूस अत्यंत उपयुक्त, शरीरासाठी अत्यंत उपयुक्त, विशेषतः जे मोठे झालेले आहेत, जाड झालेले आहेत त्यांच्यासाठी हा ज्यूस अत्यंत उपयुक्त असा आहे. याचं जर दररोज आपण सकाळी सेवन केलं तर तुमचं वजन अत्यंत वेगाने कमी होण्यास मदत होईल. तुम्ही अनेक उपाय करून जर थकले असाल, तुमचं वजन जर कमी होत नसेल, तुमच्या रक्तामध्ये जर कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल, तुम्हाला बीपीचा त्रास असेल, तुम्हाला हाय बीपीचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हा जो ज्यूस आहे हा ज्यूस तुम्ही दररोज सकाळी घ्यायचा आहे. परंतु मित्रांनो, तेलकट तुपकट पदार्थ टाळायचे आहेत. सकाळी संध्याकाळी कोमट पाण्याचं सेवन करायचं आहे आणि त्यामुळे तुमचं जे वजन वाढण्याचा वेग आहे तो कमी होऊन वजन कमी होण्याचा वेग अत्यंत वाढणार आहे आणि वेगाने तुमचं वजन कमी होणार आहे. आणि तुमचा जो हार्ट अटॅकचा धोका असेल, तुम्हाला डायबिटीजचा धोका असेल, तो सर्व धोके ह्या एका ज्यूसने कमी होणार आहे. हा जो ज्यूस आहे आपण कसा बनवायचा ते सविस्तर पाहिलेलं आहे. परंतु याचा वापर करताना आपण दररोज सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेस आपण 30-30 मिनिटे चालायचं आहे, व्यायाम करायचा आहे, जॉगिंग करायची, सायकलिंग करायची, कोणत्याही प्रकारचा व्यायाम तुम्ही करायचा आहे. तुम्ही जर कार्डियक मूवमेंट जर केली आणि त्यानंतर जर याचं सेवन केलं तर तुमचं वजन अत्यंत वेगाने कमी झालेलं तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हा ज्यूस आवडला असेल, हा उपाय आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रीण, नातेवाईक यांना तुम्ही शेअर करू शकता. तसेच माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील बाकी व्हिडिओंपर्यंत पोहोचायचं असेल तर ते स्क्रीनवर दिसत आहेत. त्या स्क्रीनवरील दिसणाऱ्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही थेट त्या व्हिडिओपर्यंत पोहोचून त्याचा लाभ घेऊ शकता. नवीन विषयासह, नवीन उपायासह लवकरच येत आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.